बाळांनो, कॉम्प्लेक्स नंबर हा टॉपिक ऑलरेडी आपण स्टार्ट केला आहे. कॉम्प्लेक्स नंबर मध्ये आपण सगळ्यात पहिले बघितलं होतं व्हॉट इज द जनरल फॉर्मॅट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. त्यात आपण शिकलो बाळांनो z इक्वल्स टू a प्लस bi इज कॉल्ड ॲज कॉम्प्लेक्स नंबर. आता या कॉम्प्लेक्स नंबर मध्ये दॅट a इज कॉल्ड ॲज अ रियल पार्ट अँड bi इज कॉल्ड ॲज अ इमॅजिनरी पार्ट. सो व्हॉट इज रियल पार्ट? द पार्ट विदाउट i इज कॉल्ड ॲज रियल पार्ट and the part with I is called as imaginary part. ज्या पार्ट मध्ये I नसतो तो रियल असतो, ज्या पार्ट मध्ये I असतो तो इमॅजिनरी असतो. ठीक आहे. सो व्हॉट इज I? I is called as imaginary number. What is imaginary number? I equals to the root minus 1. The value of I, the value of imaginary number is square root of minus 1. 10th स्टँडर्ड पर्यंत कधीही तुमच्या रूट मध्ये -1 ही आलेली नव्हती. फर्स्ट लेक्चर मध्ये मी तुम्हाला शिकवलेलं आहे बाळांनो की कॉम्प्लेक्स नंबरची सुरुवात कशी झाली. ओके, जिथे तुमचे 10वीचं क्वाड्रॅटिक इक्वेशन संपतं तिथं तुमचं 11चं कॉम्प्लेक्स नंबर स्टार्ट होतं. ठीक आहे. सो I इक्वल्स टू रूट मायनस 1. I टोल्ड यू I स्क्वेअर इज इक्वल्स टू -1, I क्यूब इज इक्वल्स टू -I अँड I रेज टू द पॉवर 4 इक्वल्स टू 1. कॉम्प्लेक्स नंबर शिकत असताना तुम्हाला ह्या 4 व्हॅल्यू लक्षात ठेवणं अतिशय गरजेच्या आहे. कुठल्या 4 व्हॅल्यू आहे? The value of I equals to root minus 1. The value of I square is equals to -1. The value of I cube is equals to -I. And the value of I raised to the power 4 equals to किती असतं? 1. झालं. आता बाळांनो, कॉम्प्लेक्स नंबर मध्ये आपण फर्स्ट व्हिडिओ मध्ये काय बघितलं होतं? फर्स्ट व्हिडिओ मध्ये आपण 3 आर्टिकल्स बघितले. कुठले 3 आर्टिकल्स बघितले? सगळ्यात फर्स्ट बघितलं होतं फाइंडिंग द व्हॅल्यूज ऑफ A and B. दिलेल्या कॉम्प्लेक्स नंबरला कंपेअर करून तुम्ही A आणि B च्या व्हॅल्यू काय करू शकता? फाइंड करू शकता. ठीक आहे. आता त्यानंतर आपण बघितलं होतं जसं फॉर एक्झाम्पल z इक्वल्स टू 5 प्लस 7i हा कॉम्प्लेक्स नंबर दिला तर आपण काय लिहितो? बाय कंपेअरिंग. काय लिहितो? बाय कंपेअरिंग z इक्वल्स किती? a प्लस b आहे. z इक्वल्स a प्लस b आहे. मग कंपेअर केलं तर बाळांनो a ची व्हॅल्यू किती असतं रे? 5. i चा कोएफिशिएंट किती असतं? b. आणि त्या i चा कोएफिशिएंट किती असतं? 7. दिस इज द वे हाऊ टू फाइंड द व्हॅल्यूज ऑफ a and b. अशा टाइपचे न्यूमेरिकल बघितले होते आणि मी फर्स्ट लेक्चर मध्ये तुम्हाला हे क्वेश्चन्स होमवर्क साठी सुद्धा दिले होते. होप सो की तुम्ही चांगल्या प्रकारे केलेले आहेत बाळांनो आणि सगळ्यांना जमलेलं आहे. नसेल जमलं तर तुम्ही मला विचारू शकता. ओके. त्यानंतर बाळांनो आपण शिकलो होतो कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट. बघा आपण हे सुद्धा शिकलो होतो. काय? कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट. व्हॉट इज मीन बाय कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट? तर त्यात आपण शिकलो होतो z equals to a plus bi is your complex number. You have to find the conjugate means z bar and conjugate मध्ये काय करायचं? तुमचा जो इमॅजिनरी नंबर असतो त्या इमॅजिनरी नंबरच्या समोरची म्हणजे पुढची साइन चेंज करायची. डोंट टच टू द रियल पार्ट. रियल पार्टला हात लावायचा नाही, मात्र इमॅजिनरी नंबरच्या पुढची साइन चेंज करायची. सो I च्या समोर किती येईल? -bi. So this is the way how to find a complex conjugate. दिलेल्या नंबरचा कॉन्जुगेट कसा काढायचा. त्यानंतर बाळांनो यावर सुद्धा मी बरेच तुम्हाला होमवर्क साठी न्यूमेरिकल दिलेले होते फर्स्ट लेक्चरला. त्यानंतर नेक्स्ट असतं एम्प्लिट्यूड. त्या एम्प्लिट्यूडला आपण म्हणतो आर्ग्युमेंट. ओके, ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर किंवा ऑफ z म्हणजे कॉम्प्लेक्स नंबर. एम्प्लिट्यूड और आर्ग्युमेंट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर त्यात आपण लिहिलं होतं बाळांनो amp एम्प्लिट्यूड ऑफ z. त्यात आपण लिहिलं होतं आर्ग्युमेंट ऑफ z. ओके, आणि ती कशाने डिवाइड केली? थिटानी. इज इक्वल्स किती असतं? tan असतं की tan इनवर्स ऑफ b बाय a. tan इनवर्स ऑफ b बाय a हा फॉर्म्युला होता. आणि नंतर होता मॉड्युलस ऑफ z. that modulus of z is equals to square root of come on a square plus b square. यावर सुद्धा मी तुम्हाला न्यूमेरिकल दिलेले होते होमवर्कचे. बाळांनो केलेत का तुम्ही? टेल मी yes or no. Yes sir. ओके. चला त्यानंतर हे झाली बाळांनो फर्स्ट लेक्चरची रिव्हिजन. त्यानंतर आता आपण नेक्स्ट लेक्चर सुरू करणार आहोत आणि या लेक्चर मध्ये काय बघणार आहोत? तर या लेक्चर मध्ये अतिशय सिंपल एक आर्टिकल बघून घेऊ आपण कॉल्ड ॲज अर्गन्स डायग्राम.
ARGANDS, Argands diagram. What is meant by Argand diagram? Argand diagram म्हणजे काय असतं? The diagrams बघा, the diagrams shows position of complex number. The diagram shows the position of complex number. ज्या डायग्राम कॉम्प्लेक्स नंबरची पोझिशन सांगतात called as Argands diagram, called as Argands diagrams. जसं फॉर एक्झाम्पल बाळांनो, ह्या डायग्राम क्वाड्रंट मध्ये शो केल्या जातात. यू नो क्वाड्रंट? येस. एक्स ॲक्सिस, वाय ॲक्सिस. दिस इज कॉल्ड एज एक्स ॲक्सिस, दिस इज कॉल्ड एज वाय ॲक्सिस. ओके, क्वाड्रंट मध्ये जर का बोलायचं झालं तर ही झाली ओरिजिन. आता दिस इज कॉल्ड फर्स्ट क्वाड्रंट. लक्ष द्या, हा कोण आहे? फर्स्ट क्वाड्रंट. दिस इज युअर सेकंड क्वाड्रंट, दिस इज युअर थर्ड क्वाड्रंट, and this is your fourth quadrant. And you know that if you lies in first quadrant, you have a signs plus plus. If you lies in the second quadrant, there is x negative and y positive. If you lies in third quadrant, there is x negative and y negative. If you lies in fourth quadrant, there is x positive and y negative. Okay, so coordinate system मध्ये x आणि y हे दोन coordinates असतात. आता फर्स्ट कोऑर्डिनेट इज कॉल्ड एज एक्स कोऑर्डिनेट. लक्ष द्या, आता मी काहीतरी नवीन सांगणार आहे बाळांनो तुम्हाला. लक्ष द्या, हा जो फर्स्ट कोऑर्डिनेट आहे ना, याला म्हणायचं एक्स कोऑर्डिनेट. आणि याला अजून एक नाव आहे, दॅट इज कॉल्ड एज ॲब्सिसा. काय म्हणायचं? ॲब्सिसा. आपल्याला जे कोऑर्डिनेट्स असतात त्यातला फर्स्ट कोऑर्डिनेट हा नेहमी एक्स कोऑर्डिनेट असतो. त्याला एक नाव दिलं जाते ॲब्सिसा. ABSISSA, ॲब्सिसा. आणि त्यातला जो सेकंड कोऑर्डिनेट असतो त्याला म्हणतो आपण वाय कोऑर्डिनेट. लक्ष द्या, वाय कोऑर्डिनेट. अँड दॅट वाय कोऑर्डिनेट इज कॉल्ड एज, त्याचं नाव आहे बाळांनो ऑर्डिनेट. काय नाव आहे? ऑर्डिनेट. तर तुम्हाला नवीन काय माहित झालं? आता तुम्हाला नवीन हे माहित झालं बाळांनो की एक्स कोऑर्डिनेटचं सुद्धा एक नाव आहे, वाय कोऑर्डिनेटचं सुद्धा एक नाव आहे. एक्स कोऑर्डिनेटला आपण म्हणतो ॲब्सिसा आणि वाय कोऑर्डिनेटला आपण म्हणतो ऑर्डिनेट. काय म्हणतो? ऑर्डिनेट. ओके, मग नेहमी पहिला एक्स कोऑर्डिनेट असतो, नंतर वाय कोऑर्डिनेट असतो आणि याला कंपेअर करायचं a, b सोबत. कोणासोबत? a, b. म्हणजे a belongs to x and b belongs to y. a belongs to x and b belongs to y. आता जसा एक सिंपल क्वेश्चन घेतो बाळांनो, बघा. ड्रॉ द अर्गन्स डायग्राम. इथे लिहितो मी, ड्रॉ अर्गन्स डायग्राम. अर्गन्स डायग्राम ड्रॉ करा. चला, आता अर्गन्स डायग्राम मध्ये सगळ्यात पहिले घेतला z = 5 + 2i, किंवा चला इथे घेतो 3 + 2i. या कॉम्प्लेक्स नंबरची अर्गन्स डायग्राम काढायचा. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला हे समजायला पाहिजे, दिलेला नंबर हा कॉम्प्लेक्स नंबर का बरं आहे? व्हाय इट इज कॉल्ड एज अ कॉम्प्लेक्स नंबर? Why it is called as complex number? Because it consists of a real part as well as imaginary part. The number which consists of real part as well as imaginary part, then the number is called as a complex number. And what I have to find? I have to find Argands diagram of that complex number. Then what should I do? So what I will do here, by comparing कोणासोबत? स्टँडर्ड कॉम्प्लेक्स नंबर सोबत कंपेअर करायचा. And your standard complex number is a plus b. When you are going to compare, you know how to find the values of a and b, because आपण बरेच न्यूमेरिकल मागच्या लेक्चरला शिकलेलो आहे आणि आपण होमवर्क सुद्धा शिकलेले आहे. ठीक आहे. सो कंपेअर केलं तर व्हॅल्यू ऑफ a = 3. येस. ओके, bi is equals to 2i, so you can say I gets cancelled. The value of b is equals to 2. Yes, these are my values of a and b. कुणाच्या व्हॅल्यूज आहे? a and b. नेक्स्ट बाळांनो, while drawing the Argands diagram, what I will do, I need a points x, y is equals to a, b. X, y is equals to a, b, and I know the value of a. What's value of a? The value of a is equals to 3, value of b is equals to 2. Indirectly, you will get a x coordinate as well as you will get a y coordinate. And you know that how to plot the points in the coordinate system.
हाऊ टू प्लॉट द पॉइंट्स इन द ग्राफ. ग्राफ मध्ये पॉइंट्स कसे प्लॉट करायचे, तर एक सिंपल वे आहे जे तुम्ही 10th स्टँडर्ड मध्ये सुद्धा शिकलेले आहेत बाळांनो. तर मी इथे ड्रॉ करून दाखवतो. सपोज दिस वन इज युअर x axis, this one is your y axis. So plot the points 1 2 3 4 1 2 3 -1 -2 -3 -1 -2. That's it. 1 2 3 4 1 2 3 -1 -2 -2 -3. This is called as x axis and this is called as y axis. Yes, and come on, draw the points. You know what is your x coordinate? Your x coordinate is 3. आता x coordinate हा x axis वरचा असतो. मग x axis वर 3 इथे आहे. What is your y coordinate? Your y coordinate is 2. हे पहा y coordinate हा इथे आहे. म्हणजे तुमचा x axis वरचा 3 आणि y axis वरचा 2. Okay, you know how you will get a point. x axis वरचा 3 आणि y axis वरचा 2 ह्याचे जर तुम्ही इंटरसेक्ट केले तर जो इंटरसेक्टिंग पॉइंट असतो तो असतो 3,2. कुठला असतो बाळांनो? 3,2. त्यानंतर काय करायचं? ओके, या पॉइंट पासून ओरिजिनला डायरेक्ट लाईन टच करायची. कुठून? ओरिजिन पासून डायरेक्ट. नंतर हे तुम्ही ड्रॉ केलं नाही तरी चालतं. ओके, मग ओरिजिन पासून डायरेक्ट लाईन टच करायची. दॅट इज कॉल्ड ॲज अर्गन्स डायग्राम. याला आपण काय म्हणतो? अर्गन्स डायग्राम. काय म्हणतो त्याला बाळांनो? Argands diagram. So are you getting how to draw the Argands diagram? Please tell me yes or no. Yes sir. Yes sir. A very simple way to draw the Argands diagram. Let's consider another example. Okay, see here. I will me example घेतो. Okay, suppose हा घेतला screenshot number 1. ठीक आहे? Okay. चला त्यानंतर आपण न्यू क्वेश्चन घेऊ अर्गन्स डायग्रामची. बघा चला बाळांनो, नेक्स्ट क्वेश्चन, सेकंड क्वेश्चन घेतला आपण. सेकंड क्वेश्चन, z = -5 -3 आहे. z = -5 -3 आहे. याची अर्गन्स डायग्राम काढायची. आता याची अर्गन्स डायग्राम कशी काढायची? सिंपल, इथे लिहायचं बाय कंपेअरिंग. Yes, by comparing. You just compare. So, compare करा बाळांनो. Okay, how you can compare? बघा, by comparing z = a plus b आहे. Yes. What's value of a? The value of a is equals to -5. Then bi. Your bi is equals to -3 आहे. I gets cancelled. B is equals to -3. Now, you need x, y. You need a, b. Yes. Your x is nothing but a and your a is nothing but -5. Come on. Your y is nothing but b and your b is nothing but -3. Come on. And then here there is a negative sign. Correct? Negative. So negative. तर लक्ष द्या, x negative, y negative. So which quadrant is there? Third quadrant. कुठला quadrant आहे? Third quadrant. And now if you want to draw the Argands diagram, then how should we draw? जर डायग्राम ड्रॉ करायची असेल x axis नंतर y axis. लक्ष द्या, x axis, y axis. This is called as x axis, this is called as y axis, and draw the diagram. 0 1 2 3 1 2 3 -1 -2 -3 -4 -5. बघा इथे लिहू शकता तुम्ही -1 -2 -3 -4 -5. ओके, -1 -2, ओके, -3 आणि -4, and again you can draw here -5. चला, now you have in a third quadrant. x आहे -5, x axis वर आहे -5 आणि y axis वर आहे -3. y axis वर आहे -3. So x axis वर -5, y axis वर -3. ओके, चला हा पॉइंट आला. झाला. and now draw origin पासून ड्रॉ करायचं. So are you getting guys? Are you getting? Yes. And the coordinates of the point are -5, -3. इथे लिहायचे -5, -3. So this is the way how to find the Argands diagram. Okay. त्यानंतर थर्ड मध्ये लिहिलं z = 7. याची अर्गन्स डायग्राम काढायची. आता तुम्हाला समजायला पाहिजे z = 7. 7 म्हणजे विदाउट आय. विदाउट आय म्हणजे रियल नंबर, म्हणजे कोण अब्सेंट आहे? इमॅजिनरी नंबर. त्यामुळे याचं z = 7 + 0 आहे. z = 7 + 0 आहे. मग इथे लिहायचं बाळांनो बाय कंपेअरिंग. कंपेअर करायला गेले तर z = किती असतं? a + bi. मग सांगा
द व्हॅल्यू ऑफ a इक्वल्स टू हाऊ मच 7. ओके bi इक्वल्स टू किती असतं 0i i कॅन्सल b ची व्हॅल्यू 0. द व्हॅल्यू ऑफ a b इज x y इज इक्वल्स टू a म्हणजे x म्हणजे किती असतं 7, b म्हणजे y म्हणजे किती असतं बाळांनो 0. मग 7 0 जर एखाद्या पॉइंटचा y कोऑर्डिनेट 0 असेल तर पॉइंट लाईज ऑन x ॲक्सिस. लक्ष द्या, पॉइंट लाईज ऑन x ॲक्सिस. कुठे लाय होत असतो पॉइंट x ॲक्सिस. Why that point lies on x axis? Why that point does not lie in the quadrant? Because one of the coordinate is 0 and y coordinate is 0. Now if you draw the Argands diagram, your Argands diagram is supposed to be like this. This is your x axis, yes. This is your y axis, yes. This is your origin, yes. 1 2 3 4 5 6 7. 1 2 3 4 5 6 7. 1 2 1 2 minus 1 minus 2, yes, minus 1 minus 2. Is it okay? Yes. Now 7 0 it is a point lies on x axis, so this is that point. The coordinates of the point are nothing but 7 0. Why? Because your x coordinate is 7 and there is no y coordinate. Your y coordinate is 0. So you can say this is the way how to draw the Argands diagram. ओके मग तुम्ही काय करायचं, इथून थोडं डार्क करायचं, इथून थोडं डार्क करायचं इथपर्यंत. काय करत असतो नेहमी आपण ओरिजिन मधनं लाईन काढतो बाळांनो त्या पॉईंट पर्यंत, पण तो पॉईंट एक्स ॲक्सिस वर आहे ना, म्हणजे तिथून थोडं डार्क करायचं. ते असं शो केलं पाहिजे की मी ओरिजिन पासून लाईन काढली. सो आर यू गेटिंग गाइस हाऊ टू ड्रॉ द Argands diagram? Yes or no? Yes, sir. Yes. Come on, next. Fourth number question I am going to take. Z equals to minus 2i. Z equals to minus 2i. You should understand. तुम्हाला एक समजायला पाहिजे की तुम्ही तर लिहिलं Z equals to minus 2i. कुठला पार्ट आहे हा? रिअल पार्ट आहे की इमॅजिनरी पार्ट आहे? तर हा इमॅजिनरी पार्ट आहे. म्हणजे यात कोण अब्सेंट आहे? रिअल पार्ट. म्हणजे इथे लिहायचं Z equals to 0 minus 2i. Okay, by comparing Z equals to a plus bi. What's the value of a? The value of a equals to 0. What's the value of bi? The value of bi is equals to minus 2i. I gets cancelled. A equals to 0 and b equals to minus 2. Now you know a comma b is equals to you know x comma y. Okay, is equals to, come on, your a is nothing but x, your x is nothing but 0, your b is y and the value of b is minus 2. So which coordinate is 0? X coordinate or y coordinate? Please tell me. X coordinate. And when your x coordinate is 0, so you simply can say point lies on y axis. Your point does not lie on a quadrant. Your point lie on a y axis. So see here, when your x coordinate, when your y coordinate is 0, your point lies on x axis. When your x coordinate is 0, your point lies on y axis. And now if you want Argands diagram, then how to draw it? तर तुम्हाला समजायला पाहिजे 0 1 2 1 2 minus 1 minus 2. So okay, 0 म्हणजे x axis वर 0 y axis वर minus 2. So this is the point. This is the point. And this is the Argands diagram. Origin पासून ते डार्क करायचं. चालेल? तर बाळांनो लक्ष द्या, आपले किती एक्झाम्पल झाले? 4. आता नेक्स्ट बघा. कधी कधी क्वेश्चन मध्ये काय येतं ना, 3-4 कॉम्प्लेक्स नंबर येतात आणि एकाच डायग्राम मध्ये सगळे काढायला लावतात. आता आपण काय केलं, प्रत्येक कॉम्प्लेक्स नंबरच्या डिफरंट डायग्राम्स काढल्या. जसं फॉर एक्झाम्पल सपोज 5th नंबरचा आहे, ड्रॉ द Argands diagram of z equals to 7 plus 5i, then z equals to 2 minus 3i, z equals to minus 5 minus 2i आणि z equals to minus 3 plus 2i. अशा प्रकारे दिले आहेत 4 कॉम्प्लेक्स नंबर आणि सगळ्याच कॉम्प्लेक्स नंबरच्या एकाच Argands डायग्राम काढायचे. तर सिंपल इथे करायचं a plus bi. कम्पेअर जर का केलं, a ची व्हॅल्यू 7 आणि b ची व्हॅल्यू 5.
सो कम्पेअर जर का केलं तर a ची व्हॅल्यू किती आहे सांगा 7 आणि b ची व्हॅल्यू 5 म्हणजे इथं डायरेक्ट करायचं x, y म्हणजे a, b म्हणजे सांगा काय होईल a ची व्हॅल्यू किती आहे a म्हणजे द नंबर विदाउट i, b म्हणजे किती आहे 5 सो यू कॅन से 7, 5 त्यानंतर याला कम्पेअर करायचं a प्लस b आहे झालं x, y a, b येस कम ऑन हां a ची व्हॅल्यू किती आहे 2 ओके आणि b ची व्हॅल्यू किती होईल रे -3 लक्ष द्या -3 ही 5 आहे हां चला इज इक्वल्स टू a प्लस b आहे x, y a, b हां a ची व्हॅल्यू किती रे a ची व्हॅल्यू -5 a ची व्हॅल्यू -5 आणि b ची व्हॅल्यू किती रे -2 ओके त्यानंतर बघा किती होईल a प्लस b आहे x, y a, b चल a ची व्हॅल्यू किती रे -3 आणि b ची व्हॅल्यू किती रे 2 मग तुम्हाला समजायला पाहिजे 7, 5 म्हणजे प्लस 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 मायनस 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 प्लस आता प्लस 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 म्हणजे विच क्वाड्रंट फर्स्ट क्वाड्रंट प्लस मायनस फोर्थ क्वाड्रंट मायनस मायनस थर्ड क्वाड्रंट लक्ष द्या आणि मायनस प्लस सेकंड क्वाड्रंट शिकलोय म्हणा आणि हे तुम्हाला समजतं त्यानुसार अर्गन्स डायग्राम काढायची कशी काढणार अर्गन्स डायग्राम तर एकच डायग्राम काढायची काय सपोज दिस इज x ॲक्सिस हां दिस इज y ॲक्सिस येस कम ऑन नंतर इथे लिहायचं छानपैकी x ॲक्सिस नंतर काय लिहायचं y ॲक्सिस नंतर इथे लिहायचं 0 1 2 3 4 5 6 7 ओके 1 2 3 4 5 1 2 3 4 5 1 2 3 4 5 चला 1 2 3 4 5 6 7 1 2 3 4 5 सरी किती लिहायची तर तुम्हाला वाटतात तेवढे लिहा हे इथं बघत राहायचं कोऑर्डिनेट्स कडे -1 -2 -3 -4 -5 -1 -2 -3 -4 आणि इथे किती असतं शेवटी -5 चला and now draw the Argands diagram of every complex number come on your first complex number is 7 5 7 5 म्हणजे प्लस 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 मीन्स you lies in first quadrant मग x ॲक्सिस वर किती आहे तिथं समजेल तुम्हाला x ॲक्सिस वर किती आहे 7 आणि y ॲक्सिस वर किती आहे बाळांनो 5 चला x ॲक्सिस वर 7 y ॲक्सिस वर 5 join these points हे तर तुम्ही 10th स्टँडर्ड मध्ये सुद्धा केला आहे so you will get a point that point is called as 7 5 and now you simply can say join this Argands diagram ओरिजिन पासून तुम्ही जॉइन करायचं ओरिजिन पासून जेव्हा तुम्ही जॉइन करता तेव्हा ती अर्गन्स डायग्राम होते आणि ही अर्गन्स डायग्राम कोणाची झाली ही अर्गन्स डायग्राम अशा कॉम्प्लेक्स नंबरची झाली की जो किती होता 7 + 5y इथे लिहायचं म्हणजे 7 + 5y या कॉम्प्लेक्स नंबरची अर्गन्स डायग्राम आहे झालं त्यानंतर 2 - 3 x पॉझिटिव्ह y निगेटिव्ह फोर्थ क्वाड्रंट झालं म्हणजे x ॲक्सिस वर 2 आणि y ॲक्सिस वर -3 चला x ॲक्सिस वर 2 आणि y ॲक्सिस वर किती आहे बाळांनो -3 हे बघा हां झाला तर हे बघा ही झाली अर्गन डायग्राम नाव ही अर्गन डायग्राम कोणाची ही झाली z किती तर z किती असतं 2 - 3 आहे 2 - 3 आहे ही लाईन छोटी आहे त्यामुळे मी बाहेर काढतो झालं त्यानंतर थर्ड -5 - 2 आहे थर्ड क्वाड्रंट x ॲक्सिस वर -5 बघा x ॲक्सिस वर -5 आणि y ॲक्सिस वर किती आहे -2 तर x ॲक्सिस वर -5 y ॲक्सिस वर -2 हे बघा इथं किती आहे -5 आणि इथे किती आहे बोला -2 झालं -5 -2 सो जॉइन दिस जॉइन करायचं करेक्ट आहे तर ही झाली अर्गन डायग्राम z -5 -2 आहे झालं त्यानंतर -3 x ॲक्सिस वर -3 आणि y ॲक्सिस वर किती आहे 2 तर बघा x ॲक्सिस वर -3 आणि y ॲक्सिस वर 2 तर ही अर्गन डायग्राम झाली हा पॉइंट झाला तो आणि हे जॉइन करायचं आणि इथे लिहायचं काय -3 + 2 आहे दिस इज द वे हाऊ टू ड्रॉ द अर्गन्स डायग्राम n number of complex number can be shown on a single diagram and that diagram is called as Argands diagram so are you getting guys are you getting Yes, sir. okay आता त्यानंतर बघा कधी कधी कसा क्वेश्चन तो अर्गन्स डायग्रामचा बघा
बघा 6 नंबरचा क्वेश्चन कसा आहे तो कधी घेतो बघा. z इक्वल्स टू 2 प्लस हे बघा 3 प्लस 3 आहे. ओके z1 z2 इक्वल्स टू 5 प्लस 5 आहे किंवा मायनस 5 प्लस 5 आहे. z3 इक्वल्स टू किंवा असंच हे बघा z1 आणि z2 दिला. तुम्हाला म्हणतात ड्रॉ हे बघा क्वेश्चन काय ड्रॉ अर्गन्स डायग्राम ऑफ हे पहा Z1 आणि Z2 दिलाय असं दिलं. इफ Z1 इक्वल्स टू बघा इफ Z1 इक्वल्स टू 3 प्लस 3 आहे अँड Z2 इक्वल्स टू मायनस 5 प्लस 5 आहे. ड्रॉ द अर्गन्स डायग्राम ऑफ कुणाची Z1 कॉमा Z2 कॉमा Z1 बार अँड Z2 बार. Z1 बार आणि Z2 बार या चौघांच्या अर्गन्स डायग्राम द्यायचे. कॉम्प्लेक्स नंबर दोनच देतात पण चौघांचे अर्गन्स डायग्राम काढायचे आहे. तर बार म्हणजे काही नसतं कॉन्जुगेट असतं त्यामुळे ते सुद्धा तयार करता येतं. Z1 किती आहे 3 प्लस 3 आहे तर Z1 बार किती होईल 3 मायनस 3 आहे कारण की कॉन्जुगेट बार म्हणजे कॉन्जुगेट मध्ये आपण काय करतो जो इमॅजिनरी पार्ट आहे त्याच्या समोरची साइन चेंज करतो प्लस मायनस करायचं आणि नंतर पाहिजे Z2 बार. हे बघा Z2 बार मध्ये काय करायचं मायनस 5 आहे जो इमॅजिनरी पार्ट आहे त्याच्या समोरची साइन काय करायची चेंज. ओके त्यानंतर आता आपण एक काम करू चला सगळे कॉम्प्लेक्स नंबर एका खाली लिहू. हां Z1 इक्वल्स टू 3 प्लस 3 आहे. ओके Z2 इक्वल्स टू मायनस 5 प्लस 5 आहे. Z1 बार लक्ष द्या Z1 बार इज इक्वल्स किती असतं 3 मायनस 3 आहे आणि इथं करायचं Z2 बार इज इक्वल्स किती असतं मायनस 5 आहे इज इक्वल्स टू चला a प्लस b आहे येस a प्लस b आहे येस a plus b आहे yes a plus b आहे yes. come on the value of a is 3. okay the value of b is 3 म्हणजे तुम्हाला डायरेक्ट जरी कोऑर्डिनेट लिहिले तरी चालतात 3 3. ओके चला इथे किती होईल -5, 5 इथे किती होईल 3, -3 आणि इथे किती होईल -5, -5. now these 4 points you have to plot on a graph. If you want to plot on a graph, there is a x-axis and there is a y-axis. Okay, this is called as x-axis. This is called as y-axis. Or 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. And you need 5. Come on. So 5 ची गरज आहे. इथे घेतलं y-axis. हां 1, 2, 3. 4, 5. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. -1, -2, -3, -4, -5. -1, -2, -3, -4, -5. Okay, चला बोला 3, 3. Which quadrant? First quadrant. कारण की both are positive. 3, 3. x3, y3. First quadrant. So you will get a point A 3 3. So draw. This is the Argand diagram of Z1. कोणाची Z1. So you can say Z1 equals to 3 plus 3i. Okay. -5. X negative y positive. X negative हे बघा. X negative y positive. Y positive म्हणजे वर हे बघा. X negative y positive 5 5. So let us consider this one is the another point that is -5, 5. Draw. So Z2 is equals to किती असतं -5 प्लस किती असतं 5 आहे. Z2 is equals to -5 plus 5 आहे. 3, 3. X पॉझिटिव्ह y निगेटिव्ह. X पॉझिटिव्ह किती आहे 3. Y निगेटिव्ह किती आहे -3. C पॉइंट 3, -3. So draw. झालं. नंतर -5, X निगेटिव्ह y निगेटिव्ह. हा x निगेटिव्ह y निगेटिव्ह D पॉइंट -5, -5. So you will get z equals to -5, -5 आहे आणि इथं z equals to किती असतं 3, -3 आहे. ओके आर यू गेटिंग guys are you getting? Yes, So this is the way how to draw the Argands diagram. आता
आपण काय करू, मी तुम्हाला काही क्वेश्चन देतो, तुम्ही होमवर्क सॉल्व्ह करा अर्गन्स डायग्राम वरची. ठीक आहे, ओके. चला, मी होमवर्क साठी तुम्हाला क्वेश्चन देतो. ठीक आहे, तुम्ही सॉल्व्ह करा. काय क्वेश्चन दिला बघा. हा, ड्रॉ अर्गन्स डायग्राम ड्रॉ अर्गन्स डायग्राम. कम ऑन. फर्स्ट Z1 इक्वल्स टू 8 प्लस 3 आहे आणि हा Z2 इक्वल्स टू 8 मायनस 5 आहे, Z3 इक्वल्स टू मायनस 8 प्लस 5 आहे आणि Z4 मायनस 8 मायनस 5 आहे. एकाच डायग्राम इन अ सिंगल ग्राफ, एकाच ग्राफ मध्ये काढायचा. हा झाला तुमचा फर्स्ट पॉइंट. इन अ सिंगल ग्राफ, एकाच ग्राफ मध्ये काढायच्या ह्या सगळ्या डायग्राम. ओके. त्यानंतर सेकंड क्वेश्चन, इफ युअर Z1 इक्वल्स टू मायनस 8 मायनस 5 आहे किंवा 3 प्लस 8 आहे अँड Z2 इज इक्वल्स टू 3 मायनस 8 आहे, Z3 इक्वल्स टू मायनस 5 मायनस 5 आहे. ड्रॉ अर्गन्स diagram of Z1, Z2, Z1 bar, Z1, Z2, Z3, Z1, Z2, Z3, Z1 bar, Z2 bar, Z3 bar in a single graph. एकाच ग्राफवर काढायचा आहे. हा एक क्वेश्चन, हा दुसरा क्वेश्चन. ओके. नाउ नेक्स्ट क्वेश्चन, थर्ड. इफ Z1 इक्वल्स टू 8 प्लस 8 आहे, Z2 इक्वल्स टू 3 प्लस 3 आहे. ड्रॉ अर्गन्स diagram of Z1, Z2, Z1 bar and Z2 bar. चला बाळांनो, हे क्वेश्चन्स ॲज अ होमवर्क म्हणून तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे. दिस क्वेश्चन्स आर बेस्ड ऑन अर्गन्स डायग्राम. तर बाळांनो, कॉम्प्लेक्स नंबरच्या या सेकंड लेक्चर मध्ये आपण सगळ्यात पहिले शिकलो व्हॉट इज मीन बाय अर्गन्स डायग्राम. अर्गन्स डायग्राम कशा काढायच्या. जे आपलं फर्स्ट लेक्चर होतं त्या फर्स्ट लेक्चर मध्ये आपण शिकलो होतो की कॉम्प्लेक्स नंबर काय असतो, कॉम्प्लेक्स नंबरची सुरुवात काय होते, कॉम्प्लेक्स नंबरचा फॉर्मॅट काय असतो, जसा Z इक्वल्स टू A प्लस B आहे. त्यानंतर आपण शिकलो होतो हाऊ टू फाइंड द व्हॅल्यूज ऑफ A अँड B. त्यानंतर बाळांनो आपण शिकलो होतो व्हॉट इज मीन बाय कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट. त्यानंतर शिकलो होतो हाऊ टू फाइंड द मॉड्युलस ॲज वेल ॲज एम्प्लिट्यूड ऑफ अ गिवन कॉम्प्लेक्स नंबर. त्यानंतर सेकंड लेक्चरमध्ये सगळ्यात पहिले शिकलो आपण अर्गन्स डायग्राम. आणि प्रत्येक आर्टिकलवर मी तुम्हाला होमवर्क दिले आहे, तर होमवर्क ऑनेस्टली सॉल्व्ह करा. तुमचा कॉन्फिडन्स मॅथमॅटिक्समध्ये गेन होत जाईल बाळांनो. मॅथमॅटिक्समध्ये सगळ्यात महत्त्वाची गरज असते प्रॅक्टिसची. जे न्यूमेरिकल आपण क्लासमध्ये घेतो ते तर तुम्ही सॉल्व्ह करायचेच, पण त्या व्यतिरिक्त मी जे काय होमवर्क देतो ते थोडे ऑनेस्टली सॉल्व्ह करायचे. ठीक आहे. आणि काही डाऊट आला तर यू कॅन आस्क मी क्वेश्चन ॲट एनी टाइम एनीवेअर. यू कॅन कॉल मी ऑन माय नंबर इफ यू हॅव एनी डाऊट, और यू कॅन व्हॉट्सअप मी. तुम्ही व्हॉट्सअप सुद्धा करू शकता. ठीक आहे. डोंट बी हेजिटेट. स्वतःचा फायदा करून घ्या. ठीक आहे. चला आता या सेकंड लेक्चरमध्ये आपण एक अतिशय छोटा आर्टिकल घेऊ, जो छोटा जरी असेल तरी पण फार महत्त्वाचा आहे. काय तर फाइंडिंग द व्हॅल्यूज ऑफ. बघा
फाइंडिंग व्हॅल्यूज ऑफ पॉवर ऑफ आय. फाइंडिंग द व्हॅल्यूज ऑफ पॉवर ऑफ आय. आयच्या पॉवरच्या व्हॅल्यूज फाइंड करायचे. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला समजलं पाहिजे व्हॉट इज आय. आय इज कॉल्ड ॲज इमॅजिनरी नंबर. तसे ते एव्हरीवन नोज. सो द व्हॅल्यू ऑफ आय इक्वल्स टू रूट मायनस 1. द व्हॅल्यू ऑफ आय स्क्वेअर इक्वल्स टू -1. कित्येक वेळ सांगितलं आहे. द व्हॅल्यू ऑफ आय क्यूब इज इक्वल्स टू -i आणि द व्हॅल्यू ऑफ आय रेज टू पॉवर 4 इक्वल्स टू 1. ह्या 4 व्हॅल्यू तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागतील. त्यातली द मोस्ट लाईकली टू बी व्हॅल्यू आय रेज टू द पॉवर 4 इज इक्वल्स टू 1. सगळ्यात महत्त्वाची आय रेज टू द पॉवर 4 इक्वल्स टू 1. या 1 मुळे तुमचं न्यूमेरिकल बऱ्यापैकी सिंपल होतं. ते कसं तर आता बघा. मॅक्सिमम टाइम्स क्वेश्चन विचारतात फाइंड द व्हॅल्यूज ऑफ कम ऑन आय रेज टू द पॉवर 24. आय रेज टू द पॉवर 24. आता आय रेज टू द पॉवर 24 कसं फाइंड करायचं. तुमच्या डोक्यात ही व्हॅल्यू असू द्या. आय रेज टू द पॉवर 4 ची व्हॅल्यू किती असतं 1. आणि सगळ्यात पहिले विचार करायचा तो जो 24 आहे तो डिव्हिजिबल बाय 4 आहे का. डिव्हिजिबल बाय 4 आहे का. मग तुमच्या असं लक्षात येईल की 24 ला जर का 4 ने डिवाइड केलं तर 6 आन्सर येतं. म्हणजे तो डिव्हिजिबल बाय 4 आहे. म्हणून आपण काय केलं रूल्स ऑफ इंडायसिस यूज करायचे. कसे a रेज टू द पॉवर m रेज टू द पॉवर n म्हणजे काय असतं a रेज टू द पॉवर m into n. a रेज टू द पॉवर m रेज टू द पॉवर n म्हणजे असतं a रेज टू द पॉवर m into n. त्याचाच विचार करून लिहायचं i रेज टू द पॉवर 4 रेज टू द पॉवर 6. कारण 24 ला 4 ने डिवाइड केलं की 6 येतं. सो i रेज टू द पॉवर 4 रेज टू द पॉवर 6 म्हणजे i रेज टू द पॉवर 4 into 6. यू नो 4 into 6 म्हणजे 24. म्हणजे मी लिहिलेलं काही चुकीचं लिहिलेलं नाही, बरोबर लिहिलं आहे. आणि मला माहित आहे आय रेज टू द पॉवर 4 ची व्हॅल्यू किती असतं 1. सो आय रेज टू द पॉवर 4 ची व्हॅल्यू असतं 1. सो 1 रेज टू द पॉवर 6 अँड 1 रेज टू द पॉवर एनिथिंग इज ऑलवेज 1. लक्ष द्या, अतिशय महत्त्वाचं आहे. 1 रेज टू द पॉवर एनिथिंग हे पाहिजे लिहितो. ही व्हॅल्यू का बरं महत्त्वाची आहे. ही व्हॅल्यू का बरं महत्त्वाची आहे कारण 1 रेज टू द पॉवर एनिथिंग 1 च्या डोक्यावर काही असलं तरी आन्सर काय येतं 1. लक्षात ठेवा. ओके. आणि दुसरं एनिथिंग रेज टू द पॉवर 0 इज ऑलवेज ऑल्सो 1. लक्षात ठेवा. 1 रेज टू द पॉवर एनिथिंग इज 1 आणि एनिथिंग रेज टू द पॉवर 0 इज ऑल्सो 1. म्हणजे जसं ओके 5 रेज टू द पॉवर 0 1. 1 लाख रेज टू द पॉवर 0 1. कुणाच्याही डोक्यावर 0 असेल तर आन्सर 1 येतं. आणि 1 च्या डोक्यावर कोणी जरी असेल तरी आन्सर 1 येतं. 1 रेज टू द पॉवर 1 लाख तरी आन्सर 1 येतं. लक्षात ठेवा. त्यामुळे माझा आन्सर इझी होण्यासाठी मी फक्त याच व्हॅल्यूच्या मागे लागते आय रेज टू द पॉवर 4 कारण त्याचा आन्सर 1 येतं. मग 1 च्या डोक्यावर काही असलं तरी मला टेन्शनच येत नाही कारण की त्याचा आन्सर 1च येत असतं. बघा अजून काही एक्झाम्पल सॉल्व्ह करू. जसं फॉर एक्झाम्पल आय रेज टू द पॉवर 36. सगळ्यात पहिली जी पॉवरची टर्म आहे त्याला 4 ने भाग जातो का बघायचं. 36 डिवाइड बाय 4 कितीचा भाग जातो बोला. 9. म्हणजेच मग लिहायचं आय रेज टू द पॉवर 4 रेज टू द पॉवर 9. येस आय रेज टू द पॉवर a रेज टू द पॉवर m a रेज टू द पॉवर mn 4 into 9 is 36. म्हणजे मी लिहिलेलं चुकीचं नाही. पण मला माहित आहे आय रेज टू द पॉवर 4 ची व्हॅल्यू काय असतं तर आय रेज टू द पॉवर 4 ची व्हॅल्यू असतं 1. म्हणजे 1 रेज टू द पॉवर 9 आणि 1 रेज टू द पॉवर एनिथिंग किती असतं 1. 1 रेज टू द पॉवर एनिथिंग किती असतं 1. त्यामुळे मी ही व्हॅल्यू सिलेक्ट केली. लक्षात ठेवा. झालं. पण प्रत्येक वेळेसच तुम्हाला डिव्हिजन येईल याची काहीही गॅरंटी नाही. कदाचित येऊ सुद्धा शकते. पुन्हा बघा आय रेज टू द पॉवर 888. मग आता इथे बघायचं जर का सपोज 888 ला जर का सपोज तुम्ही 4 ने डिवाइड केलं तर आन्सर येतं 222 म्हणजे एक्झॅक्ट भाग गेला. मग तर फारच छान झालं. आय रेज टू द पॉवर 4 रेज टू द पॉवर 222. आय रेज टू द पॉवर 4 ची व्हॅल्यू 1. सो 1 रेज टू द पॉवर 222 म्हणजे किती असतं 1. कारण की 1 च्या डोक्यावर काहीही असू द्या आन्सर 1च येतं. म्हणजे इथे 1 येणं फार गरजेचं आहे आणि 1 येण्यासाठी आय रेज टू द पॉवर 4 येणं गरजेचं आहे. म्हणून तर ही व्हॅल्यू माझ्या खूप आवडीची असते. लक्षात ठेवा. झालं. पुन्हा आय रेज टू द पॉवर -888. आता पॉवर ही निगेटिव्ह आहे तर तिला पॉझिटिव्ह करा आणि आपण शिकलो आहे निगेटिव्ह पॉवरला पॉझिटिव्ह कसं करायचं. 1 आय रेज टू द पॉवर 888. निगेटिव्ह पॉवर खाली गेल्यावर पॉझिटिव्ह येईल आणि खालची पॉवर वर आल्यावर निगेटिव्ह होईल. म्हणजे रेसिप्रोकल करायचं जर साइन चेंज करायची असेल तर नाउ 1 अपॉन आय रेज टू द पॉवर 88 म्हणजे काय असतं आय रेज टू द पॉवर 4 रेज टू द पॉवर 222. आता शिकलो होतो आपण 888 म्हणजे काय असतं. करेक्ट आहे. म्हणजेच किती 1 अपॉन आय रेज टू द पॉवर 4 किती असतं 1
1 रेस टू द पॉवर 2 2 2 म्हणजे किती 1 अपॉन 1 रेस टू आर एनिथिंग किती 1 आणि 1 अपॉन 1 म्हणजे किती असतं 1. इज इट ओके गाईज? आर गेटिंग? Yes, sir. Okay, come on. If they have asked I raised to the power 1000, then what should I do? So 1000 ला divide जातो का 4 नी? Yes. How much? 250. So you simply can say I raised to the power 4 raised to the power 250. Then I raised to the power 4 is 1. 1 raised to the power 250. Okay. So you will get 1 raised to the power anything is 1. So these are the simple ways to find the different values of power of I. I raised to the power 24, I raised to the power 36. अवघड गेलं असतं रे बाळांनो. I raised to the power 1000 फाइंड करणं फार अवघड गेलं असतं. पण वी हॅव अ टेक्निक. मग त्या टेक्निकमध्ये I raised to the power 4 ची व्हॅल्यू फाइंड करायची. आता हे जे काय सगळे न्यूमेरिकल घेतले, या सगळ्या न्यूमेरिकल मध्ये तुम्हाला 4 नी डिव्हिजिबल होतं, म्हणून तुम्ही इझिली फाइंड करू शकता. पण जर का सपोज असा नंबर आला की ज्याला 4 नी भाग जातच नाही, 4 नी डिव्हिजिबल होतच नाही, मग काय करायचं? तर ते सुद्धा न्यूमेरिकल आपण बघू. ओके. आता आपण अशा पॉवर बघणार की ज्यांना 4 नी भाग जाणार नाही. पुन्हा सिंपल पासून सुरुवात करू, अवघड पर्यंत जाऊ. जसं I raised to the power 38. आता ही जी पॉवर आहे 38 तिला 4 नी भाग जात नाही. मग आपण काय बघायचं? 38 च्या जवळ बघा, 38 च्या जवळ असे कोण आहेत की ज्याला 4 नी भाग जातो? मग 38 च्या जवळ 4 नी भाग जाणारे दोन आहेत, 40 किंवा 36. 36 ला सुद्धा 4 नी भाग जातो किंवा 40 नी जातो. पण आपल्याला दिला आहे 38, याला तर जात नाही. मग त्याच्या आधी ज्याला जातो आणि नंतर ज्याला जातो, तर त्याच्या आधीची व्हॅल्यू सिलेक्ट करायची. म्हणजे ज्या व्हॅल्यूची पॉवर काढायची आहे ना, त्याच्यापेक्षा लेस असणारी व्हॅल्यू सिलेक्ट करायची. मग ती किती झाली? 36. आणि 36 ला जर का 4 नी भाग दिला तर किती येतं? आन्सर नाही. मग आपण काय करायचं? I raised to the power 38 म्हणजे काय? I raised to the power 36 plus 2. कारण की 38 म्हणजे 36 plus 2. म्हणजे मागे येऊन 2 ऍड करायचे, मात्र पुढची घ्यायची नाही, लक्षात ठेवा. मागची घ्यायची. मग आता इथे काय होईल? I raised to the power 36 into I raised to the power 2. बरोबर आहे? चला, I raised to the power, कारण की दोघांचा बेस सेम आहे, इंडेक्सची ऍडिशन झाली. आता इथे स्प्लिट होत आहे. I raised to the power 36 म्हणजे किती असतं? I raised to the power 4 raised to the power 9. I raised to the power 4 raised to the power किती? 9. Is it okay? Yes. 9 into 4 is 36. And नंतर I square आहेच. Right now, you know the value of I raised to the power 4? Yes. 1 raised to the power 9. I square? Yes. My I square is -1. Okay. So 1 raised to the power 9 is 1. 1 into -1 is equals to -1. Is it okay, guys? Yes, sir. Okay. Come on. If they have asked to find the value of I raised to the power 59. 59. Come on. आता 59 ला तर एक्झॅक्ट भाग जात नाही. मग 59 च्या जवळ कोणाला जातो? मग 59 च्या जवळ कोणाला जातो? तर 60 ला जातो आणि कितीला? 58 ला जातो. बघा, 60 ला 4 नी भाग जातो आणि 58 ला कदाचित 4 नी भाग जातो. बघा बरं, 58 ला जातो का? नाही जात. 58 ला नाही जात. 56 ला झालं. 56. कम ऑन. 56. सो काय करायचं? जी व्हॅल्यू असते ना तिच्यापेक्षा लेस घ्यायची. त्याला 4 नी भाग दिला तर कितीचा जातो? 4 1 जा and then 4 4 जा. ठीक आहे. मग काय करायचं? I raised to the power 56 प्लस किती असतं? 59 म्हणजे 56 प्लस 3. बघा, 59 ही 60 च्या फार जवळ आहे आणि 60 ला एक्झॅक्ट भाग जातो. पण ज्याच्या जी व्हॅल्यू बघायची आहे त्याच्या पुढची व्हॅल्यू घ्यायची नसते, त्याच्या मागची व्हॅल्यू घ्यायची. कुठली? बॅक साइडची घ्यायची. म्हणजेच किती? I raised to the power 56. 56 प्लस 3 म्हणजे असतं 59. म्हणजेच काय होईल? I raised to the power 56 into I raised to the power 3. बघा, दोघांचा बेस सेम आहे, इंडेक्सची ऍडिशन ती दिली आहे, आपण स्प्लिट केली. मग I raised to the power 56 म्हणजेच किती? I raised to the power 4 raised to the power 14. 4 into 14 म्हणजे 56 आणि नंतर I cube. I raised to the power 4. You know the value of I raised to the power 4 is 1. So 1 raised to the power 14 and I cube. What's the value of I cube is minus I. Minus I. 1 raised to the power 14 is 1 into minus I. 1 into minus I is minus I. So this is the way how to find the values of I when the given numbers or given powers are not divisible by 4. सो बाळांनो, डिव्हिजिबल बाय 4 असेल तर मग काही प्रॉब्लेमच नाही. पण डिव्हिजिबल बाय 4 नसेल तर त्या व्हॅल्यूच्या मागची बघायची, पुढची बघायची नाही.
आता तुमच्या डोक्यात येईल सर मग आपण पुढची का बरं बघत नाही. चला मी ते तुम्हाला एक्झाम्पल घेऊन दाखवतो पुढची का बरं बघत नाही. ठीक आहे चला तोपर्यंत इकडे लक्ष द्या. बघा इथे सॉल्व्ह करू. हां जसं आय रेस टू द पॉवर आहे 59. 59 ला 60 - 1 करता आलं असतं म्हणजेच किती आय रेस टू द पॉवर किती असतं 60 - 1. मग काय झालं असतं आय रेस टू द पॉवर 60 इंटू आय रेस टू द पॉवर किती आलं असतं -1. आणि आयच्या ज्या पॉवर आपल्या जवळ अवेलेबल आहे ना त्या आय म्हणजे आयची पॉवर 1 आहे, आयची पॉवर 2 आहे, आयची पॉवर 3 आहे, आयची पॉवर 4 आहे. पॉझिटिव्ह आहे इंटिजर्स. इथं कोण आलाय निगेटिव्ह आलाय. म्हणून पुढून कधीच मागे यायचं नाही. पुढून कधीच मागे यायचं नाही. 60 मधून कधीच. आता आपल्याला पाहिजे 59 आपण घेतली पुढची 60 मायनस नाही करायचं तर मागून पुढे जायचं. आर यू गेटिंग गाइस? Yes, sir. Because here there is I raised to the power -1 and in bracket I don't have a value of I raised to the power -1. I have a value of I that is I raised to the power +1, I raised to the power +2, I raised to the power +3 आणि I raised to the power +4. I don't have a value of I raised to the power -1. मग जेव्हा तुम्ही पुढे जाऊन मागे येता तेव्हा तुम्हाला मायनस साइन येते and that's why you cannot solve. That's why पुढे जाऊन मागे यायचं की मागे जाऊन पुढे यायचं बोला. मागे जाऊन पुढे यायचं. हा म्हणजेच एखादा x नंबर असतो तो डिव्हिजिबल बाय 4 नाही आहे मग त्याच्या प्रीवियस बघायचा डिव्हिजिबल बाय 4 किती आहे आणि त्याच्यात तो ऍड करायचा. ओके तर फक्त पुढून मागे नका येऊ तर मागून पुढे जा लक्षात ठेवा. आर यू गेटिंग गाइस? चला आता मी तुम्हाला याचे काही होमवर्कचे क्वेश्चन देतो ते सॉल्व्ह करा मला. म्हणजे या दोन टाईपचे क्वेश्चन असतात. एक डायरेक्ट पॉवर जाणे आणि नंतर जर का डायरेक्ट भाग जात नसेल 4नी तर मग थोडेफार ऍडजस्टमेंट. यात बेसिकली इंडायसेसचे रूल्स यूज करतो. कुठले a रेस टू द पॉवर m रेस टू द पॉवर n इज इक्वल्स टू a रेस टू द पॉवर m इंटू n किंवा दुसरा रूल a रेस टू द पॉवर m इंटू a रेस टू द पॉवर n. दोघांचा बेस सेम आहे तर इंडेक्सची करायची ऍडिशन m + n. ठीक आहे तर सांगा काय करायचं बोला. हां आता बघा होमवर्क. चला हे सॉल्व्ह करायचे आहे तुम्हाला. वन लॅख 1 लाख म्हणजे किती 5 zeros 2 2 + 2 4 + 1 5 10,000 999 come on you have to solve this numerical for a homework. तर बाळांनो लक्ष द्या हे झालं आपलं सेकंड लेक्चर. या सेकंड लेक्चरमध्ये आपण काय केलं त्या सेकंड लेक्चरमध्ये आपण अर्गंड्स डायग्राम बद्दल शिकलो आणि व्हॅल्यूज ऑफ आय पॉवर ऑफ आय बद्दल शिकलो. ठीक आहे चला ऑल द बेस्ट डू स्टडी वेल बाकी नंतर बघू.